मित्रांनो नमस्कार. sritiskills आपलं स्वागत आहे आणि आपली जी डिजिटल WCS फॉर IT स्टुडंट फर्स्ट इयरसाठी जी लेसन नंबर 2 सुरू आहे. पार्ट 3 मी केले आहेत आणि हा पण पार्ट 4 सुरू करत आहे. चला लगेच सुरू करूया. आणि तत्पूर्वी मी पुन्हा सांगेन की जास्तीत जास्त विद्यार्थी जॉईंट होत आहेत आणि मलासुद्धा त्याचा आनंद होत आहे आणि मी त्याप्रमाणे अधिकाधिक चांगल्या प्रमाणे इम्प्रूव्ह कसं होतं आपल्याला ते शिकवण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्हाला जर काही अडचणी असतील, काही माहिती घ्यायची असेल तर यू कॅन कमेंट मी ऑन. मी फेसबुक पण सांगितलं आहे किंवा यूट्यूबचं आपलं जे कमेंट असतं फीडबॅक त्यामध्ये तुम्ही कळवू शकतात. तर मित्रांनो लगेच सुरू करूया. आता हा जो आहे पार्ट लेसन नंबर 2 सुरू आहे, आपला पार्ट 4 आहे. त्याच्यामध्ये हा एक गणित जे आहे तर मी एक स्पेशली घेतलेला आहे. तुम्ही ते बघू शकता की कशा प्रकारे आहे. आणि ह्याच्यापूर्वी मी एक पार्ट 3मध्ये शिकवलं होतं त्याचाच एक भाग आहे. याच्यात काय दिलेलं आहे की लेंथ AB काढायची आपल्याला. हा जो चिन्ह आहे ते व्हॉट इज म्हणजे किती आहे, AC दिलेली आहे आणि BC दिलेला आहे. तर हे किती काढायचं लगेच सुरू करूया. त्याच्यामध्ये मी तो थेरम जो आहे, हा जो थेरम हे जे अँगल आहे हा दिस इज अवर हे 90 डिग्री आहे. ते मी आपल्या माहितीसाठी लिहितो 90 डिग्री. मी पुन्हा एकदा ब्लू पेनचा वापर करूया आपण. हे बघा, हे दिस इज 90 डिग्री. 90 डिग्री जर असेल एखादा ट्रायंगल तर त्याचा फॉर्म्युला जो असतो तो कसं सोडवायचं, तर ते पायथागोरस थेरम आहे. मी इथं लिहितो पायथागोरस थेरम PYTHOPTHA पायथागोरस थेरम हे अशा प्रकारे मित्रांनो आहे. जस्ट मी तुम्हाला माहितीसाठी नाव लिहिलं आहे. मी स्पेलिंग सोडून द्या. त्याचं फॉर्म्युला काय, हे फॉर्म्युला महत्त्वाचं आहे. फॉर्म्युला लिहितो मी. फॉर्म्युला काय असतो की हा जो अँगल आहे त्याच्या समोरचा जी बाजू असते ती काय असते, ती कर्ण असतो. तिला हायपोटेनस म्हणतात. तर ह्या बाजू कर्णाचा वर्ग म्हणजे कर्णाच्या बाजूचा वर्ग हा इज इक्वल टू ह्या बाजूचा वर्ग अधिक ह्या बाजूचा वर्ग असतो. तर मी लगेच फॉर्म्युला लिहितो आहे. आता इथे AC आहे म्हणून मी AC लिहितो आहे. हे बघा AC स्क्वेअर, बरोबर. AC स्क्वेअर म्हणजे काय, तर ह्या दोघांच्या बाजूंचा वर्ग AB स्क्वेअर प्लस BC स्क्वेअर. मग आता हा फॉर्म्युला आपला झाला. हा फॉर्म्युला जो आहे तो फॉर पायथागोरस थेरम अशा प्रकारचे गणित आले तर तुम्ही हा दिस इज द अवर कॉमन फॉर्म्युला आहे आणि याच्यानुसार कुठलेही गणित तुम्ही सोडू शकता. तर लगेच आपण सोडून घेऊया. AC म्हणजे काय 10 आहे. तर मी काय करतो मित्रांनो, जास्त वेळ नको जायला आपल्याला, लवकरात लवकर गणित हवे तर वेळ पण कमी राहावं म्हणून फास्ट करते. तर AC म्हणजे किती 10 आहे, बरोबर. AC म्हणजे किती 10 आहे. तर मी 10चा वर्ग किती झाला, वर्ग आपला वर्गाचा चालू आहे तो 10 गुणिले 10 म्हणजे झाला 100. डायरेक्ट आकडे लिहितो. 10 गुणिले 10 केलं आहे मी. तर AB आपल्याला काढायचा आहे. ABचा वर्ग काढायचा आहे आपल्याला. आणि पुढं काय AC बघा किती, BC किती, BC जो आहे तो 6 आहे. 6 म्हणजे 6चा वर्ग आहे. 6चा वर्ग म्हणजे 6 गुणिले 6 36 केले मी. 6 गुणिले 6 36. त्याच्यानंतर माझा पुन्हा आपलं हा प्रश्न झालेला आहे याच्यापूर्वी. तर हे 100 इथे लिहून घेतले मी. आणि हा 36 जर इकडं आला, प्लस आहे हा प्लस आहे, हा इकडं आला तर काय होईल, इकडं म्हणजे इज इक्वल टूच्या इकडं आला तर प्लसचं मायनस होतं. मायनस झालं 36 इज इक्वल टू AB स्क्वेअर, जी आपल्याला AB स्क्वेअर काढायची आहे. आता 100मधून 36 गेले तर तुम्हाला मी ते मायनस कसं करायचं मागच्या व्हिडिओमध्ये कळलं होतं बघा, तुम्हाला येत असेलच. तर 100 वजा 36 बरोबर होता 64 उरतात आपले. तुम्हाला एकदा पुन्हा मी करून दाखवतो. मला मग ते नको करून दाखवलं, वेळ जाईल आपला. तुम्ही मागचा व्हिडिओ बघा, तुम्हाला जर माहिती असेल. हाच प्रश्न आता आला होता, वेगळ्या याच्यामध्ये होता तो. तर 100 वजा 36 होतात 64. आणि ABचा स्क्वेअर मी तसं लिहिला. हा ABचा स्क्वेअर आहे. तर आपल्याला वर्गमूळ काढायचं आहे. त्याच्यामुळे मी पुन्हा इथं जाईन. मी आता इथं करतो. 64 जे आहे त्याला 64 अंडररूट केलं. अंडररूट म्हणजेच काय, वर्गमूळ. तर आपल्याला AB येतं. AB म्हणजे बाजू. तर हे AB अंडररूट 64 आहे. परंतु आपलं उत्तर जे आहे ते इथं उत्तर जे आहे तर ते काय आहे, ते 8/6. म्हणजे याचं उत्तर काय आहे की अंडररूट 64चं वर्गमूळ काय होतं, 8. हे तुम्हाला मी इथं लिहितो. तुम्ही हे वर्गमूळ जे आहे असं पण लिहू शकता. फॉर युअर इन्फॉर्मेशन लिहितो आहे मी. 8 × 8 बरोबर काय होतं 64. आणि ही आपली AB आहे. तर नुसतं AB पाहिजे असेल तर AB इज इक्वल टू अंडररूट बाहेर काढलं तर 8 म्हणजे आपलं आन्सर आलेलं आहे 8. मित्रांनो, म्हणजे वर्ग आणि वर्गमूळ जे आहेत
तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये एक चार्ट दिला होता. पुन्हा एकदा मी तो चार्ट लगेच आपल्याला क्विकली दाखवतो आणि मी तुम्हाला पुन्हा सांगतो की यू मस्ट कुठल्याही परिस्थितीमध्ये तो चार्ट जो आहे तो हे बघा. मी थोडं झूम करण्याचा प्रयत्न करतो, पण थोडंसं करतो मी, जास्त नाही करणार. हे बघा, तुम्हाला इथे कळत असेल इथं आता 1चा वर्ग, 2चा वर्ग, 3चा वर्ग, 4, 5, 6, 7, 8 हे सर्व करा. बघा 8चा वर्ग बघा 64 आहे आणि 64चं वर्गमूळ हे 64चं वर्गमूळ 8 आहे. तर असं प्रत्येक 30पर्यंत आहे. हे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की पाठ करून टाका. आणि दुसरं जे मला सांगायचं होतं हे स्क्वेअर मल्टिप्लाय 1 ते 20चा टेबल, त्याला मी थोडंसं तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा 1 ते 20चा टेबल आहे. तर हे तुम्ही बघा झूम करून 1चा 2चा वर्ग 2, 2 × 2 4, 2 × 3 4, हे 2, 4, 6, 8 आणि 20पर्यंत गुणाकार दिला. 20 म्हणजे पाडे दिले, टेबल दिलं आहे. 5चा वाडा 6, 7 हे तुम्ही एकदा मी तुम्हाला जाणून म्हणेन की तुम्ही ते पाठ करून टाका. तर आपला पहिला प्रश्न झालेला आहे. दुसरा प्रश्न जो आहे तर दुसऱ्या प्रश्नामध्ये बघा तोच प्रश्न आहे, सेम आहे. आपल्याला BC हा कर्ण दिला आहे. पुन्हा ही झाली. आता मी पुन्हा आपला ब्ल्यू पेन आपण वापरूया. तर हे राईट अँगल आहे. राईट अँगल मीन्स व्हॉट 90 डिग्री असतो. तर 90 डिग्री म्हणजे AC कर्णाचा वर्ग बरोबर समोरील दोन बाजूंच्या लांबीच्या वर्गांची बेरीज. याचा वर्ग बरोबर याचा वर्ग अधिक याचा वर्ग. तर सेम आहे. हा प्रश्न मी तुम्हाला सोडवत नाही आहे, मी होमवर्कला देतो आहे. मी अपेक्षा करेन की तुम्ही हा सोडवा आणि मला किती उत्तर येतं ते कळवा. याचं उत्तर पण मी काहीतरी याच्यामधलं असेल 10-12 असेल काहीतरी, तर तुम्ही ते बघा. म्हणजे याचा वर्ग अधिक याचा वर्ग अधिक याचा वर्ग अधिक याचा वर्ग नाही सॉरी याचा वर्ग बरोबर याचा वर्ग अधिक याचा वर्ग. आणि तो फॉर्म्युला जो आहे आपला जो पण याच्यापूर्वीचा हे जे फॉर्म्युला सोडायला आहे त्याच्याप्रमाणेच येईल ते. आणि तुम्ही सोडवा मित्र. सोपं आहे, तीच पद्धत आहे. लगेच आपण लेसन नंबर 27 घेऊ. हा जो आहे हा का घेतो आहे मी, आता तुम्हाला 8चा वर्ग 64, 9चा वर्ग 81, 10चा वर्ग 100, 11चा वर्ग किती येतो 11 121 असा येतो. तर हे पूर्ण एक नंबर झाले. परंतु आपल्याला पॉईंटमध्ये जर आलं काय करणार, तर तुम्हाला पॉईंटचा वर्ग कसा करणार मी, त्यासाठी मी हा प्रश्न घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पण तोच फॉर्म्युला आहे आपला. मी पुन्हा एकदा फॉर्म्युला लिहून घेतो. फॉर्म्युला कधी मी लिहून घेत जाईल, इथं मी थोडं वरती लिहितो फॉर्म्युला. बघा काय आहे ते. ACचा वर्ग बरोबर ABचा वर्ग बरोबर अधिक, मी बोलताना थोडं मिस्टेक होऊ शकते, परंतु मी काय लिहितो ते लक्षात ठेवा. ACचा वर्ग बरोबर ABचा वर्ग अधिक हे करा. मग आता ACचा वर्ग आपल्याला काय माहीत तोच काढायचा आहे, म्हणजे आपल्याला कर्णाचाच वर्ग काढायचा आहे. त्याच्यामुळे मी त्याला इथं लिहून घेतला. ACचा वर्ग बरोबर ABचा वर्ग किती 7 आहे. हे बघा 7 आहे. 7ला डायरेक्टली मी गुणाकार करतो, म्हणजे वर्ग 7चा वर्ग किती झालो मित्रांनो, 7 7 49 होतो. हे तुम्हाला यायलाच पाहिजे, याला काय ऑप्शन नाहीच आहे. 7 7 49 आणि BC पण दिलेला आहे 5 आहे. तर 5चा वर्ग किती 5 × 5 25, 5 × 5 झाले 25 असं हे आलं. आता यांची बेरीज करून टाका. 49 आणि 5 किती झाले, तर मी इथं करतो आपल्या माहितीसाठी. 49 प्लस इथं मी लिहितं हे 49 + 25, 49 + 25 5 आणि 9 14 झाले. 5 आणि 9 14, हाताला इथं 1 लिहिला मी. 4 5 6 आणि 7 हे बघा 74 आले. तुम्ही डायरेक्ट आले असेल तुम्हाला डायरेक्ट करा, फक्त मी तुम्हाला माहितीसाठी 74 आलं. तर याच्यामध्ये एक महत्त्वाचं म्हणजे मी हा प्रश्न घेतला की मग याचा आपलं आन्सर काय आलं, ACचा वर्ग. हे काय आलं, ACचा वर्ग बरोबर 74. तर AC काढायचं आपल्याला. तर AC म्हणजे काय येईल अंडर रूट ऑफ 74. तर 74 ही जी संख्या आहे तर ती कुठल्याही आपले जे 5 6 7 8 आहे त्याचा वर्गमूळ नाही आहे. 8चा वर्ग 64, 9चा वर्ग 81 होतो. 8चा वर्ग हे का मित्रांनो 8चा वर्ग केला तर 64 जो आपण मागच्या आपल्या उदाहरणात केला. 9चा वर्ग जो आहे 9 81, तो 64 आणि 81 याच्यामधले ही 74 संख्या आहे आपली. तर म्हणजे 8 आणि 9 यांच्यामधला जो काय आकडा असेल 8.8च्या पुढं असेल तो 8च्या पुढं बघा सर्व तेच दिलं आहे, म्हणजे 8.26 याच्यापैकी काहीतरी असणार पॉईंटमध्ये असणार. तर हे गणित कसं करायचं हे महत्त्वाचं आहे. तर हे गणित करताना मी तुम्हाला काय करतो की थोडंसं वर नेतो हे, आणि हे याचं मी आता तुम्हाला आपली जी पद्धत आहे पुढची जी याची वर्गमूळ काढण्याची ती पद्धत पुन्हा एकदा आपल्या उपयोगामध्ये येईल. तर ही काढतो मी ती. 74 इथं मी लिहिले.
नेहमीप्रमाणे मित्रांनो सोपं एकदम. आता परत आपल्याला तुम्हाला माहिती की 74च्या जवळची जो वर्ग काढला होता आपण तो 8 आहे. 8 गुणिले 8 किती होतात? 64 होतात. 9 गुणिले 81 होतात. त्याच्यामुळे 81 घेऊ शकत नाही, तर 74 आपण घ्यावं लागेल आपल्याला. 74 मीन्स 74च्या जवळची संख्या कोणती आहे? तर 74च्या जवळची संख्या जी आहे ती 64. पुन्हा इथं 8, 8 8 64, 8 लिहिला मी. इथं 64 ही पेअर आहे, एक पेअर झाली. इथं काय एक संख्या नाही, पेअर आहे, त्याच्यामुळे पेअर घेतली मी. 8 8 64 लिहिले. इथं पुन्हा मायनस. आपली पद्धत जी आहे मित्रांनो, मी पद्धत सांगितली ती लक्षात ठेवा. पद्धत कॉमन असते. इथं आपण काय करतो? प्लस करतो. माझा अक्षर जर समजून घ्या. 8 आणि 8 16 झाले. ओके. आता हे मायनस करा. 4मधून 4 गेले 0, 7मधून 6 गेला, 1 उरला. तर आता आपला इथं परत पेअर घ्यायची आपल्याला. कधी पेअर घ्यायची? 0 1 0 नाही घ्यायचा, पेअर घ्यायचं. त्याच्यामुळे इथं पॉईंट द्यायचा. इथं पॉईंट दिला मी आणि आपले 2 0 घेतले. तर आता अशा प्रकारे 16च्या पुढं अशी एक संख्या येईल. 2 घेतले, 3 घेतलं, तर तिथं पण 3 घ्यावं लागेल. ते 1000च्या जवळपास येईल. मित्रांनो ॲज पर आपल्या माहितीनुसार मी 8.6 घेऊ. 6 म्हणजे 6चं बघू काय होतं आपण. 1000च्या जवळपास येईल तर 6 घेतलं तर 166 गुणिले 166 करून बघूया. मी लगेच करतो इथं आपल्या माहितीसाठी. 166 6 6 36 बरोबर. 6 6 36 7 3, परत 6 6 36 36 आणि 39 3 39 झाले. 8 3 6 आणि 6 1 6 6 आणि 3 9 झाले. हे बघा 996 एक्झॅक्टली ती बरोबर 1000च्या कमी आली. त्याच्यामुळं ही बरोबर 6 बसला. तुम्ही 4 5 केलं असतं तुम्हाला वेळ लागला असता. त्याच्यामुळे तुम्ही अंदाज पण घेत जा. आता इथं 1996 गेलं म्हणजे 4 उरतात. त्याच्यामुळे हे रेडमेंटचं सोडून द्या. इथं जे आपण लिहिलेलं आहे 6, आपला आन्सर आलेला आहे. सगळं मित्रांनो आन्सर आलेला आहे, ते तुम्ही बघू शकतात. आणि पुन्हा मी लगेच स्टिक करतो याला. अवर आन्सर इज नाव 8.6. तर हे तिसरं जे गणित आहे हे पण फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. हे बघा तिसरं जे गणित आहे त्याच्यामध्ये काय दिलं आहे त्यांनी. हे जो गणित काही वेळेस गणित असतात त्यांना वेळ लागतो करायला. ते तुम्ही हे बघा जा वेळ लागतो त्यांना. तर वेळ कसा करायचा हे फार महत्त्वाचं आहे. मी आता काय करतो की हे जे आहे हे बाजूला ठेवू आपण. तर याच्यामध्ये बघा प्रोपोर्शन दिला आपला जो लेसन नंबर 2 प्रोपोर्शन दिला आहे. याच्यामध्ये मी फास्ट काम करतो, एकदम लवकर सोडेल. त्याच्यामध्ये मी वन सेकंड वी विल यूज अवर ब्लू पेन. ओके. आता बघा याच्यामध्ये काय दिलं आहे L1 आणि L2. L1 आणि L2चं प्रोपोर्शन किती दिलेलं आहे? 2:3. 2:3. मी जे प्रश्न दिला आहे तो लिहून घेतलेला आहे. तर आपल्याला काय सांगितलं त्यांनी काढायला? टोटल लेंथ पण दिली 2.75. तर L1 आणि L2चं प्रोपोर्शन दिलं तर काय सांगितलं काढा? L2 काढा. आपल्याला त्यांनी L2ची माहिती विचारली. तर L1 L2चं प्रोपोर्शन 2.3 आहे. तर मी इथं खाली लिहून घेतो. मी डायरेक्ट पण करू शकतो, पण आपल्या माहितीसाठी लिहितो. आणि मित्रांनो पुन्हा एकदा आपला व्हिडिओ मोठा होऊ द्या, कारण त्याला इलाज नाही आहे. तुम्हाला महत्त्वाचं L1 L2. तर अशा केसमध्ये आपल्याला काय करायचं की L2 काढायचं आहे बरोबर. मग आपण मी तुम्हाला हे असं लिहून घेतो आपल्या माहितीसाठी. L1/L2 इज इक्वल टू हा 2 तसा लिहिला वरती, आणि जसं हे लिहिलं मी तसं त्याचप्रमाणे हे लिहिलं आहे 2/3. आपल्याला काय काढायचं आहे की L2 काढायचं. त्याच्यामुळे आपण L1 जे किती येईल, L1 ही संख्या, तर L1 जे येईल आपल्याला L1 काढायची. L1 इज इक्वल टू L2च्या किती येईल ती. तर काय अशा केसमध्ये काय करायचं? क्रॉस करायचं असतं. इज इक्वल टू असलं तर वरचं आणि खाली, आणि हे जे असते क्रॉस करायचं. तर क्रॉस म्हणजे काय? L2 आणि L2 जो आहे तो वरती जाईल. क्रॉस म्हणजे L2 आणि 2चं गुणाकार होईल. इज इक्वल टूच्या इकडे L2 आणि 2 गुणाकार होईल, आणि जो खाली संख्या आहे ती नेहमीप्रमाणे आपली खाली राहील. म्हणजे उत्तर लवकर येईल. तुम्हाला दुसरी पद्धत माहीत असेल तर तुम्ही करू शकता, परंतु आय थिंक दिस इज द सिम्पल मेथड. मी असं पुन्हा लिहून घेतलं. मी का लिहिलं असतं की म्हणजे L1 जे आहे ती L2च्या 2/3 आणि आपल्याला काय L2 काढायचं आहे. तर इथं काय दिलेलं आहे त्यांनी बघा, टोटल लेंथ दिलेली आहे 2.75 मीटर. म्हणजे L जो आहे मित्रांनो असे गणित येतात आणि त्यांना वेळ लागतो. L1 + L2 आहे, आणि L किती दिली? 2.75 टोटल दिले आहे बरोबर. आणि इथं आपल्याला L1, आता L1ची किंमत काढली आपण L2, कारण आपल्याला L2 काढायचं म्हणून मी L2 लिहून घेतलं. L2 2/3 प्लस हा जो आहे हा L2 हा इथं लिहिला L2. आता हे 2.75 तसं लिहून घेतलं मी. आणि आता हे आपल्याला सोडवायचं, महत्त्वाचं हे आहे. L2 जो आहे L2 इथं पण आहे कॉमन आहे. L2 इथं L2 म्हणजे इथं एक संख्या आहे. तर L2 मी कॉमन काढतो.
त्याशिवाय आपलं गणित करू शकत नाही आपण. L2 कॉमन काढलं, कॉमन काढल्यामुळं इथं काय उरलं, L2 काढला, इथं 2/3 उरला प्लस, आणि इथं L2 काढल्यामुळे इथं 1 उरला. काय नसला म्हणजे 1 घ्यायचा. तो 1 म्हणजे 1/1 असतो. नुसता 1 वरती 1 म्हणजे नुसता 1/1 खाली असतो. त्याच्या मित्रांनो हे जे आहे हे आपलं काय झालं आता एक प्रकारचं हे आपलं याला सोडवावं लागेल, याला लसाई काढावं लागेल. मी मागची पिढी लसाई काढला आहे. लसाई म्हणजे हे क्रॉस करावं लागेल. प्लस असला तिथं क्रॉस करावं लागतं. हे फ्रॅक्शनचे नियम आहेत. हे फ्रॅक्शन झाले तर एक प्लस असल्यामुळे यांचं क्रॉस करून लसाई काढलं. लसाई कसा काढला होता, इथं खालची संख्या मोठी संख्या बघायची 3 आहे, तर इथं 3 आहे. इथं काय 3 आहे का नाही, तर इथं 1 घ्यायचा. डायरेक्ट क्रॉस पण करू शकता, पण मी माझ्या मागची माहितीच करू आपण. 3 घेतला म्हणजे 1 गुणिले 3, इथं लसावी 3 आला खाली, ते एकाने याला गुणायचं. हा L2 मी इथंच लिहून घेतो आहे, L2चा काही विषय नाही आहे. एकाने याला 2ला गुणलं तर किती येईल, 1 गुणिले 2, 2च उरेल प्लस 3, 3 1 3 एकाला गुणलं वरच्याला, 3 1 3, आणि जी खाली संख्या जी आहे लसावी किती आपल्याला आहे 1 गुणिले 3 हा जो आला आहे, 1 गुणिले 3 हा जो लसावी आलेला आहे 3 कॉमन काढला मी. म्हणजेच L2 किती आलेला आहे आपला, अजून आपलं उत्तर आलेलं नाही आहे. L2 जो आहे तर किती आलेला आहे तो 3 आणि 2 5 झाले, 5/3. तर आता हे 5/3 इकडे घेऊन जा, काहीच नाही प्रॉब्लेम. इकडे काय आपला 2.75 आहे, तर 2.75 मी माझ्या नेहमीच्या पद्धतीला डायरेक्ट करतो आता, कारण वेळ होत चाललेला आहे. 2.75 आपली पद्धत काय आहे, पॉईंटच्या पुढं किती दोन आकडे असल्यामुळे मी 2 खाली शून्य घेतले गुणिले. हे मित्रांनो लक्षात ठेवा, =2च्या संख्या इकडे असली या साईडला, तर इकडे घेऊन जायची असेल तिला, तर ही संख्या 5/3 जे होईल हा गुणाकार आहे. 5/3चं उलटं काय होईल, 3/5 होईल, 3/5 होईल. आणि समजा तुम्हाला 2.75 जो आहे इकडे घेऊन जायचा असतं, इकडे या साईडला, तर 2.75 म्हणजे काय की खाली अननोन 1 असतो, तो 1 इकडे गेल्यावर काय होईल, 1 वर जाईल आणि 2.75 खाली येईल, असं झालं असतं. पण तशी गरज नाही आहे. आता पुन्हा एकदा बघा, 5च्या पाड्यामध्ये लक्षात ठेवा 0 आणि 5 असलं शेवटी, कुठल्याही संख्येच्या शेवटी जर 0 आणि 5 असेल तर 5ने भाग जातो. आता 100 हात नका लावू, आपल्याला तो पॉईंटला फ्रॅक्शनला कामात येईल. तर 5 1 5, 5 5 25, 5 5 25, 25 27 म्हणून 25 गेले, म्हणजे 5 गेले, 25 गेले, 2 उरले, 2 इथं लिहिले मी, आणि 2 वर लिहिले इथं, आणि 5 झाले 25 झाले, 5 5 25. म्हणजे आपलं इथं आन्सर काय आलं, 55 गुणिले हे 3 तसं लिहितो मी, आणि खाली काय उरलेलं आहे, आता खाली आहे काय, आणि 1 गुणिले 100 म्हणजे 100. तर अजून आपलं उत्तर मी इकडे करतो. आता उत्तर काय येईल आपलं बघा, हा L2 जो आहे तो लिहून घेतो पहिले इकडं. ओके, L2 इक्वल टू हे काय आलं, 55 गुणिले 3, 55 गुणिले 3 डायरेक्ट करून टाकतो मी आता. 5 तारीख 15, 5 तारीख 15 ह्याच्याला 1, 5 तारीख 15 आणि 16 आणि भागिले 100 हे खालच्यामुळे. आता मित्रांनो पुन्हा आपल्याला हे फ्रॅक्शनमध्ये आलं, हे पॉईंटमध्ये करायचं, डेसिमलमध्ये. पुन्हा नेहमीची पद आपली 2 शून्य आहेत, इकडे 2 आकडे घ्या, म्हणजेच काय येईल 1.6 नीट काढतो मी, 1.65 हा पॉईंट आहे इथं. 1.65 दिसते का तुम्हाला? येस. तर दिस इज द आवर आन्सर. मित्रांनो असे काही गणित असतात की ते त्यांना वेळ लागतो, परंतु ते आपल्याला अशीच पद्धत आहे. तुम्हाला जर माहिती असेल दुसरी पद्धत सोपी तर यू कॅन गो अहेड, तुम्ही ते करू शकता, नो प्रॉब्लेम. पण ही पद्धत पण सोपी आहे आणि ही बघू शकता. तर अशी मित्र प्रश्न येतात आणि तुम्हाला ऑनलाईन परीक्षेला मी कसं सोडवणार कसं, तर ऑनलाईन परीक्षेमध्ये तुम्हाला रफ पेपर मिळतो, रफ पेपर सोडू शकतात. मित्रांनो सद्यस्थितीमध्ये एवढंच बोलतो, बराच वेळ झालेला आहे आणि पुन्हा आपण नेक्स्ट पार्टला भेटूया आणि आपले पुढच्या 2 पार्टमध्ये आपलं लेसन नंबर 2 कंप्लीट होईल. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. थँक्यू, टेक केअर, धन्यवाद.